नमस्कार, सोनल्स किचनमध्ये स्वागत आहे। आज आपण हुलग्याचे शेंगोळे हे पारंपरिक पद्धतीने चुलीवरती कशा पद्धतीने बनवले जात होते ते पाहतोय। तर सर्वात अगोदर आपण यासाठी लागणारे वाटण पाहूया। आपण या ठिकाणी थोड्याशा लाल मिरच्या घेतल्यात, थोडासा लसूण घेतलाय, एक छोटा चमचा जिरं आणि थोडंसं मीठ घेतलंय। तर आता हे वाटण आपण पाट्यावरती वाटून घेणार आहोत। तर आपण या ठिकाणी 2 वाट्या हे हुलग्याचं पीठ घेतलंय। या पिठामध्ये आपण जे मिरचीचं वाटण बनवलंय ते यामध्ये टाकून आपल्याला याचा गोळा बनवून घ्यायचा आहे। या मिश्रणामध्ये थोडं थोडं पाणी टाकून थोडासा घट्टसरच गोळा मळून घ्यायचा आहे। साधारणतः चपातीसाठी आपण जो गोळा मळतो त्यापेक्षा थोडासा घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे। गोळा हा थोडासा मळून झाला की यावरती 1 चमचा तेल टाकून पुन्हा हा गोळा चांगला असा मऊ करून घ्यावा। शेंगोळे शिजवण्यासाठी चुलीवरती आपण एका पातेल्यामध्ये पाणी हे गरम होण्यासाठी ठेवायचे। पाणी गरम होते तोपर्यंत आपण शेंगोळे बनवून घेणार आहोत। त्यासाठी एक छोटासा गोळा घ्यायचा आहे। गोळ्याला हा सुरुवातीला चांगला असं मऊ करून घ्यायचं आहे। त्यानंतर आपल्याला याची शेंगोळी बनवायची। तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता अशा प्रकारे आपले गोळा मऊ केल्यानंतर शेंगोळे हे वळण्यासाठी घ्यायचे। याच पद्धतीने बाकी सर्व शेंगोळे आपल्याला बनवून घ्यायचे। पाण्याला उकळी यायला लागल्यानंतर यामध्ये 2 मोठे चमचे तेल टाकायचे आणि त्यानंतर आपण हे बनवलेले शेंगोळे यामध्ये थोड्या थोड्या बॅचेस मध्ये सोडायचे। शेंगोळे हे 5-5 मिनिटाच्या अंतरावरती थोडे थोडे सोडायचे, जेणेकरून ते एकमेकांना चिटकणार नाही। पातेल्यावरती झाकण ठेवून साधारणतः अर्धा तास हे शेंगोळे आपल्याला शिजण्यासाठी लागतात। शेंगोळ्याचा रस्सा वाढवण्यासाठी आणि तो घट्ट होण्यासाठी आपण पिठाचा थोडासा गोळा ठेवला होता। तो गोळा आपण पाण्यामध्ये मिक्स करून शेंगोळ्यांमध्ये सोडणार आहोत। शेंगोळे हे अर्धे शिजत आल्यानंतर आपण हे पाणी टाकायचे, जेणेकरून हे पाणीही त्यानंतर शिजवून निघेल आणि आपली शेंगोळी ही छान अशी घट्ट बनेल।
आता यामध्ये आपण लगेच अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे। यानंतर आणखी 15 ते 20 मिनिट हे शेंगोळे आपल्याला शिजवून घ्यायचे। चला तर मग आपले हे पारंपरिक पद्धतीचे शेंगोळे हे तयार आहेत। गरमागरम भाकरीसोबत हे शेंगोळे चुरून मस्तपैकी खा। व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमचा अनुभव कमेंटद्वारे नक्की कळवा। व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद।